वेलकम टू रश्मीच रसोई। पनीर पुलाव किंवा वेज पुलाव आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुम्हाला वेगळं असं स्वीट कॉर्न किंवा बेबी कॉर्न पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। कॉर्न पुलाव बनवण्यासाठी आपण 2 कप हे बासमती तांदूळ घेतलेत। नंतर 4 कप पाणी यूज करणार आहोत। एक अख्खा स्वीट कॉर्न आपण ह्याचे दाणे काढून घेतले आहेत। नंतर एक बेबी कॉर्नचा आपण पूर्ण पॅकेट घेतले, जे पॅकेट विकत मिळतं ना ते। 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय। 2 टोमॅटो देखील चिरून घेतलेत। 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला यूज करणार आहे। फोडणीसाठी तेजपत्त्याची पानं, लवंग घेतलेत, काळे मिरी, दालचिनी, 2 हिरव्या मिरच्या आणि ही एक मसाला वेलची यूज करणार आहोत। अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून आपण तूप यूज करणार आहोत। हा बेबी कॉर्न पुलाव बनवताना किंवा कॉर्न पुलाव बनवताना मी हे बासमती तांदूळ 2 कप असे घेतलेले। हे बघा, हे जे इंडिया गेट सुपर बासमती तांदूळ आहेत ना, नॉर्मली मी हेच तांदूळ यूज करते, कारण का ह्याचा भात छान मोकळा मोकळा होतो आणि अगदी लांबडा भात तयार होतो। हे तांदूळ मी एक अर्ध्या तासासाठी तरी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलेत। आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया। स्वीट कॉर्न पुलाव बनवण्यासाठी आपण गॅसवर हे एक पातेलं ठेवले गरम करत। ह्यात 3 टेबलस्पून एवढं तेल काढून घेणार आहोत। तेल छान गरम झाले। आता फोडणीला आपण लवंग, दालचिनी, काळी मिरी, हिरव्या वेलच्या, मसाला वेलची आणि तेजपत्ता घेतलाय, तो ॲड करूया। गरम मसाले फोडणीला घातल्यावर हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत। कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवा, कांदा शिजवताना गॅसची फ्लेम आपण थोडी लो करणार आहोत। कांदा छान आपला गुलाबी रंगाचा झालाय। आता आपण ह्यात हळद घालणार आहोत। नंतर हा मी घरचाच आगरी कोळी मसाला घेतला, अगदी चमचाभरच घेतला आहे। आलं लसूण पेस्ट ॲड करूया। आता हळद, मसाला आणि आलं लसूण पेस्ट देखील या कांद्यात छान एकजीव करून घ्यायची आपल्याला। तिन्ही गोष्टी व्यवस्थित तेलात आपण किंवा कांद्यासोबत परतून घेतल्यावर हे जे 2 टोमॅटो घेतलेले मोठेवाले ते ॲड करणार आहोत। ते देखील मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला। टोमॅटो परतून घेतला का झाकण देऊन लो फ्लेमवर टोमॅटो छान शिजवून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, लो फ्लेमवरच टोमॅटो छान शिजला गेलाय। व्यवस्थित मिक्स करून घेते मी। गॅसची फ्लेम थोडी मीडियमवर करून घेतली आहे। आता चांगला याला स्मॅश करून घ्यायचं आहे असं कालत्यानी, म्हणजे आपल्या पुलावला खूप छान टेस्ट येते। मिक्स करून झाले की आपण हा एक जो बेबी म्हणजे कॉर्न घेतलेला स्वीट कॉर्न, त्याचे दाणे ॲड करूया। एक पूर्ण मका मी घेतलेला त्यासाठी। स्वीट कॉर्न ॲड केल्यानंतर हे जे बेबी कॉर्न घेतले ते देखील स्वच्छ धुवून घेतलेत, ते पण आपण ॲड करणार आहोत।
आता हे कॉर्न ह्या ग्रेव्हीमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। मिक्स करून झाले का अगदी 1 मिनिटासाठी अगदी थोडीशीच त्याला आपण वाफ घेणार आहोत। गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे। एक 2 मिनिटं झालेत आपण ह्या मक्यांना वाफ काढत ठेवलेलं। आता झाकण काढून घेते मी ह्याच्यावरचं। झाकण काढून घेतलं का पुन्हा आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत। आता या स्टेजला आपण ह्यात हा गरम मसाला ॲड करणार आहोत। हा गरम मसाला मी खास छोले आणि पुलाव किंवा बिर्याणीसाठीच घरीच तयार केलेला आहे। तो गरम मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे। तुम्ही माझ्या चॅनलवर तो व्हिडिओ बघू शकता। म्हणजे आपल्याला बाजारात ना तो मसाला विकत आणायची अजिबात गरज नाही। मसाला छान ह्या कॉर्न बरोबर मिक्स करून घेतला की आपण आता हे स्वच्छ धुतलेले तांदूळ ॲड करणार आहोत। मी हे तांदूळ थोडे निथळून घेतलेत, आता ॲड करते यात। तांदूळ ॲड केल्यानंतर व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी अलगद हातानेच मी हे व्यवस्थित मिक्स करते। कॉर्न सोबत तांदूळ मिक्स करून झाले की तुम्ही बघितलंच असेल, हे बघा साईडला मी हे पाणी उकळवत ठेवलेलं। 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे। हे अगदी बॉइलिंग वॉटर आपण ॲड करणार आहोत ह्याच्यात। पाणी ॲड केल्यावर गॅसची फ्लेम मी मुद्दाम हायच ठेवली आहे। आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि उकळी यायची वाट बघणार आहोत। आपल्या पुलावाला छान उकळी आली आणि हे बघा अगदी पाणी पण थोडंसं कमी झालंय यातलं। आता या स्टेजला आपण तूप घालणार आहोत। हे 2 टेबलस्पून एवढं मी तूप घेतलंय, ते ॲड करते। तूप ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद हाताने, म्हणजे आपल्या भाताचा दाणा अगदी अख्खाच राहायला हवा। मिक्स करून घेतलं की ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा पुलाव छान शिजवून घ्यायचा आहे। सुरुवातीला मी मीडियम फ्लेम ठेवली 1-2 मिनिटासाठी। 1-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया। हे बघा जवळपास आपलं पाणी कमी झालंय, अगदी थोडंसंच पाणी राहिलंय ह्याच्यामध्ये। आता ह्याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो करून घेते। लो फ्लेमवरच हा पुलाव आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। 8 ते 10 मिनिटं झालेत आपण हा पुलाव वाफवत ठेवलेला अगदी लो फ्लेमवर। हे बघा तुम्हाला बघूनच कळेल का आपला हा कॉर्न पुलाव तर रेडी झाला आणि दाणा बघा कसा छान मोकळा मोकळा ह्याचा तयार झालाय। आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर मी गार्निश करते आणि हा रेडी झालेला आपला कॉर्न पुलाव आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असा तयार झालेला आपला हा कॉर्न पुलाव आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता किती छान मोकळा मोकळा राईस आपला हा तयार झालाय। तुम्हाला पण जर मी बनवलेला हा वेगळ्या पद्धतीचा कॉर्न पुलावची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा कॉर्न पुलाव घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की हा कॉर्न पुलाव कसा झालाय ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कॉर्न पुलावचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।